गेल्या अनेक वर्ष आपण इथेचा मराठी भाषा दिन साजरा करतोय। हा साजरा करताना मी मागे सुद्धा म्हटलं होतं की उत्सव जसा असतो तसा उत्साहामध्ये साजरा केला पाहिजे, तसं आपण करतो। त्याच्यामध्ये उत्साह तर आहेच, पण आज नाही म्हटलं तरी परत कुठेतरी एक चिंतेची किनार त्याला लागलेली आहे। चिंतेची किनार एवढ्यासाठी की गद्दारी करून आपलं सरकार पाडल्यानंतर हमें मराठी नाही आती हे आपल्या घरामध्ये आपल्याला ऐकून घ्यावं लागतं। मी म्हणेन असं जिकडे आवाज येईल तिकडे त्याच्या कानाखाली मराठीचा आवाज उमटला पाहिजे।